गोंय सरकाराचे जोड पालवान गोमंतक टीव्ही घडोवन हाडटा नवनिर्मितीचो ध्यास घेतिल्ले कर्तृत्ववान इंजिनियर्सांचो भोवमान सुवाळो। गोमंतक टीव्ही इंजिनियरिंग एक्सलन्स अवॉर्ड 2024। नमस्कार, हांव आत्माराम गावडे, रिटायर्ड सुपरिटेंडेंट इंजिनियर PWD। आयज गोमंतक टीव्हीन म्हाका हांगा इंजिनियर्स एक्सलन्स अवॉर्ड इन मेगा स्ट्रक्चर्स प्रदान केला, त्या बद्दल म्हाका बरेच खोश भोगता। हांव गोमंतक टीव्हीचे ह्या बद्दल आभार मानता आणि खरंच गोमंतकान पूर्वी पासून ह्या गोव्याच्या शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात बरेच कार्य केल्ले आहे उल्लेखनीय। त्यांच्यामुळेच कुठेतरी म्हाका दिसता की आम्ही ज्यावेळी आम्ही शिकत होतो तेव्हापासून शैक्षणिक क्षेत्रात गोमंतकाचे योगदान बरंच होतं। त्यामुळे कुठेतरी आम्ही ग्रामीण भागातील लोक ह्या पदापर्यंत पोहोचू शकलो। मी इंजिनियर झाल्यानंतर माझं ॲम्बिशन होतं की जे प्रोजेक्ट्स आहेत ते आपले मन लावून आणि व्यवस्थित समाजाच्या ह्याच्यासाठी दिलेल्या वेळात पूर्ण करायचं माझं ध्येय होतं। आणि ते मी माझ्या सिनियर लोक, त्याचप्रमाणे राजकीय लोकसुद्धा त्या वेळेचे जे PWD मिनिस्टर होते ह्यांनी मला प्रोत्साहन दिलं वेळेत आणि मेजर प्रोजेक्ट्स मला एक्झिक्यूट करण्याची संधी मिळाली आणि आज हा अवॉर्ड प्रदान झाला आहे, त्याबद्दल मला बरंच आनंद होतो आहे। आणि ह्याही पुढे मी माझ्या इंजिनिअरिंग क्षेत्रात समाजासाठी काहीतरी करायचं इच्छितो। थँक्यू।